सध्या पुण्यातील जैन बोर्डिंग प्रकरणावरून सुरू असलेल्या आरोप प्रत्यारोपांवर शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हेंनी भाष्य केलं। मुरलीधर मोहोळ आणि रवींद्र धंगेकरांमध्ये सुरू असलेल्या वादावर त्यांनी भाष्य केले। धंगेकरांच्या आरोपांवर सरकारने लक्ष द्यावं असं म्हणत गोऱ्हेंनी धंगेकरांची पाठराखण केली आहे। आमदार या नात्याने धंगेकरांकडे काही माहिती आलेली असेल तर त्याच्यावरती सरकारकडून न्यायाची अपेक्षा ठेवणं ही काही चुकीची अपेक्षा नाही आहे आणि त्याच्यात तथ्य नाही असं जर का वाटत असेल तर मग माफी मागण्याचा प्रश्नच उद्भवत नाही आहे। दुसरा मुद्दा असा आहे की कुठल्याही धर्मस्थळांच्या बद्दलचे विवाद जेव्हा विश्वस्तांकडून होतात त्यावेळेला ते पारदर्शी पद्धतीने जर का झाले तर या प्रकारची टीकाच होणार नाही। एखाद्याच त्या व्यवहारामध्ये काही चुकीचं नसेल सुद्धा पण लोकशाहीमध्ये एखादा प्रश्न विचारला गेला की आम्हाला प्रश्नच विचारायचा नाही ही भूमिका काही योग्य नाही आहे। अनेक लोकप्रतिनिधींना अनेक लोक प्रश्न विचारत असतात आणि त्याची समर्पक उत्तरं द्यायची जबाबदारी त्या लोकप्रतिनिधींवर असते।